नमस्कार, मी महाराष्ट्र चॅनलच्या बातमीपत्रात मी राजवाक आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर टाकूया हेडलाईन्सवर. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत राधारानी साडी, क्रांती एंटरप्राइजेस. पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या वतीने महिला पोलीस प्रशिक्षणार्थीचे दीक्षांत संचलनाचा कार्यक्रम धुळे पोलीस कवायत मैदानावर शनिवारी झाला संपन्न. धुळे शहरात ICICI बँकेचे ATM मशीन चोरट्यांनी लांबविले असून चोरट्यांना पकडण्याचे पोलिसांसमोर आव्हान. ऐन दिवाळीच्या सणात दुष्काळी परिस्थितीमुळे नागरिकांनी फटाक्यांची दुकानाकडे फिरवली पाठ, व्यावसायिकांना बसणार फटका. शहरातील लोकमान्य हॉस्पिटलसमोर असलेल्या रईस रेडियम दुकानाला अचानक लागलेल्या आगीत झालं मोठं नुकसान. आणि ऑनलाईन शॉपिंगमुळे दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर व्यावसायिकांवर होतोय परिणाम. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या वतीने महिला पोलीस प्रशिक्षणार्थी सत्र क्रमांक 7 दीक्षांत संचलनाचा शनिवारी दिनांक 3 नोव्हेंबर रोजी धुळे शहरात आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळेच्या वतीने महिला पोलीस प्रशिक्षणार्थी सत्र क्रमांक 7 दीक्षांत संचलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शनिवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता या कार्यक्रमाचं धुळे शहरातील पोलीस कवायत मैदान येथे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला संचालक तथा विशेष पोलीस महानिरीक्षक महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिकच्या श्रीमती अश्वती दोर्जे उपस्थित होत्या. या प्रसंगी प्राचार्य पोलीस प्रशिक्षण केंद्र शशिकांत महाजन, सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आज बाहेर काय करणार आहे तुम्ही सगळे 471 प्रशिक्षणार्थी, त्यांचे कुटुंबीय, पत्रकार बंधू आणि भगिनी. सर्वप्रथम आपण पोलीस प्रशिक्षणार्थींनी आपला मूलभूत व खडतर प्रशिक्षण पूर्ण करून आज एक नवीन जीवनात प्रवेश करणार आहे, याबद्दल मी तुम्ही सर्वांचं खूप अभिनंदन करते. सोबतच आणखी थोडा परिश्रम करून इथे आमच्या समोर पुरस्कार, आमच्याकडून पुरस्कार घेणारे सगळे विजेता यांनाही आम्ही अभिनंदन करते. तुमच्या या नवीन जीवनात नवीन जबाबदारी सांभाळताना तुम्हाला कधी असेही क्षण मिळू शकतात जिथे तुम्हाला वाटतं की हा काम या काम तर या कार्यपद्धती जे आहे तुमच्या प्रशिक्षणापैकी थोडस अवघड आणि कठीण वाटत. त्यासाठी तुमच्या समोर मी 3 सुझाव 3 गोष्टी बोलणे इच्छिते. 1, आपल्या समोर काही वेळा असा एक काय म्हणतात की विविध कार्यक्षेत्रात भरीव कामगिरी करणारा महिला व्यक्तिमत्व त्यांना तुमच्या समोर ठेवल्या जातात. पण तुम्ही थोड्या सूक्ष्मतेने थोडं नजीक जाऊन बघितले तर तुम्हाला असं माहीत पडतात की झाशीची राणी लक्ष्मीबाई असो किंवा महिलांच्या शिक्षणमध्ये दीप प्रज्वलन करणारी सावित्रीबाई फुले असो, मॅक्सेसे विजेता किरण बेदी असो, हे प्रत्येकाने प्रतिकूल परिस्थितीला तोंड देऊन स्वतःच्या आदर्शावर ठामपणे राहून पाव उचलून युद्ध लढून जिंकणारे प्रबुद्ध महिला व्यक्तिमत्व आहे. या प्रशिक्षण केंद्रासाठी विशेष बाब म्हणजे आज पावेतो शासन स्तरावर प्रशिक्षण केंद्राच्या विकासासाठी 21 कोटीचा निधी मंजूर होऊन त्याद्वारे आंतरवर्ग प्रशिक्षणासाठी 7 वर्गखोल्या पूर्वीच्या इमारतीवर बांधण्यात आल्या आहेत व पूर्वीच्या इमारतीची सुद्धा डागडुजी करून ती अद्ययावत करण्यात आली आहे. तसेच प्राचार्य व उपप्राचार्य निवासस्थान, अधिकारी निवासस्थान टाईप 2 टाईप 3 या इमारती तयार करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये एकूण 16 अधिकारी कुटुंबांना राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच प्रशिक्षण केंद्रात मध्यवर्ती ठिकाणी बहुउद्देशीय सभागृह बांधण्यात आले असून त्यामध्ये 500 प्रशिक्षणार्थीची बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सदर सभागृह हे अद्ययावत सोयीने सुसज्ज आहे. जुन्या वसतिगृहाच्या शेजारी 200 प्रशिक्षणार्थींची अद्ययावत व्यवस्था असलेले नवीन वसतिगृह इमारत तयार करण्यात आलेली आहे. जुन्या वसतिगृह इमारतीवर प्रशिक्षणार्थी गैरसोय होऊ नये म्हणून वाढीव स्वच्छतागृहे स्वानगृहे बांधण्यात आलेली आहेत. प्रशिक्षण केंद्रातील कच्च्या रस्त्याचे
काँक्रीटीकरण व डांबरीकरण करून नव्याने तयार करण्यात आलेले आहेत. तसेच वसतिगृहाच्या बाहेर व मैदानालगत दोन खुल्या व्यायामशाळा, निवासस्थानाजवळ लहान मुलांसाठी मिनी गार्डन तयार करून खेळाचे साहित्य पुरवण्यात आलेले आहे. प्रशिक्षण केंद्रातील परिसर शोभेच्या झाडांनी व रोपांनी सुशोभित करण्यात आलेला आहे. कॅमेरामन दीपक वाघ, मी महाराष्ट्र न्यूज, धुळे. धुळे शहरातील मालेगाव रोडवरील ICICI बँकेचे ATM मशीन चोरट्याने चोरून नेल्याची घटना पहाटेच्या वेळी घडली. धुळे शहरातील मालेगाव रोडवरील आस्था हॉस्पिटल समोर असलेले ICICI बँकेचे ATM मशीन चोरट्याने चोरून नेल्याची घटना पहाटे घडली. यात साधारणपणे 30 लाख रुपयाची रक्कम असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे हेमंत पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे, अप्पर पोलीस अधीक्षक विवेक पानसरे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून चोरट्यांनी पोलिसांसमोर आव्हान निर्माण केलं आहे. कॅमेरामन दीपक वाघ, मी महाराष्ट्र न्यूज, धुळे. या पुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर. अचानक परिस्थितीमुळे होणारे बदल, शांती, होम हवन करूनही कुटुंबातील कलह मिटत नाही, व्यवसायात सातत्याने अपयश, विवाह न जमणे, पैसा न टिकणे, कर्तबगारीपणाची कमतरता, मानसिक व शारीरिक दुर्बलता, कोर्ट कचेरीतील अपयश, संतान सौख्य नाही, शिक्षणात अडचणी, दारूमुळे कुटुंबाची वाताहत, नोकरीत बढती मिळत नाही, राजकारणात अपयश, या आणि यांसारख्या सर्व समस्यांवर रत्नोपचाराने मार्गदर्शन आणि ज्योतिषाचा मोफत सल्ला सुद्धा उत्तर महाराष्ट्रातील भव्य रत्नांचा खजिना, निसर्गातील एकापेक्षा एक भव्य रत्नांचा खजिना फक्त राजरत्न जेम्स अँड ज्वेलर्स मध्येच. आमच्या येथे सर्व प्रकारचे राशीरत्न मिळतील. ISO मार्क प्रमाणित रत्न नकली अर्थात बनावट निघाल्यास 1 लाखाची बक्षीस, 50 रुपयात 30 पानी शास्त्रोक्त जन्मकुंडली तयार करून मिळेल, 1 महिन्यात फरक न पडल्यास 100% पैसे परत. सर्व रत्ने शास्त्र शुद्ध पद्धतीने पूजा करून दिली जातील. हिरा, माणिक, पाचू, पुष्कराज, मुंगा, नीलम, गोमेद, लसण्या, मोती. आता राजरत्न रुद्राक्ष सेंटर नवीन जागेत स्थलांतर झालंय. आजच भेट द्या आणि शुद्ध रत्नांची जादू अनुभवा. आमचा नवीन पत्ता, फुलवाला चौक, श्रीराम मेडिकल समोर, विनायक प्लाझा, धुळे. प्रोप्रायटर आबा जाधव. मोबाईल नंबर 99 70 81 66 27, फोन नंबर 0 25 62 64 23 45. राजरत्न जेम्स अँड ज्वेलर्स. राधाराणी साडीज आणि ड्रेसेस. आमच्याकडे सुंदर सुंदर साड्यांसोबत आता पंजाबी रेडीमेड ड्रेस, ड्रेस मटेरियल, फॅन्सी कुर्तीज, लेगिन्स, जीन्स, टॉपच्या भरपूर व्हरायटीज उपलब्ध. डिझायनर साड्या, दुल्हन घागरा, फॅन्सी घागरा, ओढणा, पैठणी, सहावारी व नऊवारी, प्रिंटेड व वर्कच्या साड्याही उपलब्ध. लग्न समारंभ, धार्मिक कार्यक्रम, वाढदिवस, साखरपुडा, घरभरणी यासारख्या कार्यक्रमासाठी लागणाऱ्या व भेट देण्यासाठी नामांकित कंपनीच्या साड्या उपलब्ध. नववधूच्या लग्नाची खरेदी राधाराणीमध्येच करा, कारण राधाराणी साडीज व ड्रेसेस मध्ये आहे आकर्षक मनमोहक रुबाब दुल्हन घागरा, फॅन्सी घागरा, नामांकित कंपनीच्या साड्याही. आपण त्या जरूर या आणि आपल्या शेजाऱ्यांनाही आणायला विसरू नका. नित्य नवीन व्हरायटीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता, राधाराणी साडीज आणि ड्रेसेस, श्री बालाजी मंदिरा शेजारी, गल्ली नंबर 4, खोल गल्ली, धुळे. फोन नंबर 0 25 62 233 449. तर मग राधाराणी साडीज आणि ड्रेसेस मध्ये यायला विसरू नका. मेसर्स सुधाकर शंकरशेट डंबीर यांचे डंबीर साडीज, सर्व प्रकारच्या सहावारी साडी, नऊवारी साडी, ड्रेस मटेरियल, रेडीमेड पंजाबी ड्रेस मिळण्याचे खात्रीशीर ठिकाण म्हणजे डंबीर साडीज. आमच्या येथे डिझायनर साडी, बनारसी साडी, कलकत्ता वर्क साडी, कांजीवरम साडी, पैठणी, कॉटन साडी, नऊवारी साडी, ड्रेस मटेरियल, घागरा ओढणी, रेडीमेड ड्रेस, आकर्षक फॅन्सी टॉप, सर्व काही एकाच छताखाली म्हणजे डंबीर साडीज. लग्न समारंभ, साखरपुडा, मुंज, वाढदिवस यासारख्या सर्व कार्यक्रमात भेट देण्यासाठीच्या आकर्षक साड्या फक्त डंबीर साडीजमध्येच. नामांकित कंपनीच्या भरपूर व्हरायटीज, निवडीला संधी, विनम्र तत्पर सेवा, योग्य किंमत. याशिवाय क्रेडिट कार्ड व डेबिट कार्डही स्वीकारले जातील. मग उशीर कशाला, आजच आमच्या डंबीर साडी मॉलला भेट द्या आणि आपल्या मनपसंतीची साडी खरेदी करा. आमचा पत्ता, डंबीर साडीज, गल्ली नंबर 4, खोल गल्ली, भांडे बाजार, शनी मंदिरा शेजारी, धुळे. फोन नंबर 0 25 62 23 89 36.
दीनबंधू पक्षाघात अर्धांगवायू पॅरालिसिस निसर्गोपचार फिजिओथेरपी ॲक्युपंक्चर चिकित्सा आणि फिटनेस सेंटर आमच्याकडे अर्धांगवायू पॅरालिसिस मलबद्धता अपचन ॲसिडिटी संधिवात पाठीचं दुखणं मानेचं दुखणं कंबर दुखणं वजन कमी करणं मणक्याचं दुखणं अर्ध डोके दुखणं व हातपायाच्या वेदना जुनाट सर्दी यासारख्या अनेक व्याधींवर आधुनिक पद्धतीद्वारे निसर्गोपचार केरळियन मसाज स्टीम बॉथ एनिमा कॅटिस्नॉन फिजिओथेरपी ॲक्युपंक्चर योग व्यायाम यासारख्या आधुनिक पद्धतीद्वारे विना औषध उपचार पद्धती उपलब्ध पॅरालिसिस लखवा पेशंट गॅरंटीने बरा केला जातो आणि ॲडमिट करण्याचीही व्यवस्था आहे. बाहेरगावच्या पेशंटना राहण्याची व्यवस्थाही उपलब्ध. तज्ज्ञ आणि कुशल मार्गदर्शकाद्वारे डॉक्टरच्या निरीक्षणात योग्य आहार विहार योग व्यायाम करून घेतला जातो. अनेकांनी दीनबंधू पॅरालिसिस निसर्गोपचार फिजिओथेरपी ॲक्युपंक्चर चिकित्सा आणि फिटनेस सेंटरमधून उपचार घेऊन आजारपणापासून मुक्ती मिळवली आहे. आपणही एकदा या अनुभव घ्या आणि आरोग्यदायी जीवन जगा. मालिश वगैरे केली आणि आता त्यांना बराचसा फरक पडलेला आहे. पहिले ते चार चाकी गाडी देत होते, नंतर टू व्हीलरवर यायला लागली, मग स्वतः चालून यायला लागले. आता बराचसा फरक आहे. असा फरक आहे, आधी बोलता येत नव्हतं, आता बोलता येतं, चालता येतं. आधी चालता बी येत नव्हतं, आधी हात पण उचलता येत होता, आता व्यवस्थित आहे. आमचा पत्ता डॉक्टर सूर्यवंशी यांचे दीनबंधू पक्षाघात अर्धांगवायू पॅरालिसिस निसर्गोपचार ॲक्युपंक्चर चिकित्सा आणि फिटनेस सेंटर 28 राजेंद्रनगर महिंद्रे साक्री रोड धुळे. डॉक्टर सुदाम सूर्यवंशी. मोबाईल नंबर 94045 66161. आपल्या स्वप्नातील घरकुलासाठी सुयोग्य सुरक्षित मोक्याची जागा आणि आयुष्यातली महत्त्वाची गुंतवणूक अष्टविनायक लँड डेव्हलपरचा भव्य प्रकल्प अष्टविनायक नगर देवपूर भागात वलवाडी परिसरातील चावरा शाळेला लागूनच. प्रसन्न वास्तव्यासाठी शांत व रमणीय परिसर सर्वसामान्यांना घेता यावा म्हणून प्रत्येक प्लॉटचा व्यवहार 1 वर्षाच्या आत 4 टप्प्यात पूर्ण होणार. प्लॉटमध्ये बांधकाम करून पाहिजे असल्यास सुविधा उपलब्ध. प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये: निवासी प्लॉटची भव्य योजना, एने झालेले रेसिडेन्शियल प्लॉट्स, वलवाडी परिसरात संपूर्ण रहिवासी भागात प्लॉट्स, ओपन स्पेसमध्ये लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी उद्यान व ओपन जिमची सोय, लेआउटमध्ये 50 ते 40 फूट रुंदीचे WBM रस्ते, निसर्गरम्य व प्रदूषण विरहित शांत परिसर, संपूर्ण लेआउटला 6 फूट उंचीचे संरक्षित वॉल कंपाऊंड, पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनसह तसेच वापरण्यास विहिरीचे 24 तास पाणी, लेआउटमध्ये रस्त्याच्या दुतर्फा व प्लॉट लगत 15 फूट उंचीचे वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धनासाठी स्वतंत्र ठिंबक सिंचनाची सोय, विजेच्या खांबावर LED लॅम्प व 3 पेजेसची व्यवस्था, विजेच्या खांबावर कन्झ्युमर कनेक्शनची सोय, लेआउटसाठी स्वतंत्र ट्रान्सफॉर्मरची सोय, नामांकित कॉलेज शाळा दवाखाना जिल्हा क्रीडा संकुल पासून जवळच, लेआउटमधील ओपन स्पेसला कंपाऊंड केलेले अष्टविनायक नगराला सुंदर भव्य आकर्षक प्रवेशद्वार, सर्व प्लॉटची वास्तुशास्त्राप्रमाणे रचना. प्रकल्पातील लिहिलेली सर्व वैशिष्ट्ये आजच जागेवर पूर्ण झालेली आहेत. प्लॉट बुक केल्यानंतर प्लॉटची 25% रक्कम त्वरित जमा करणे अनिवार्य आहे. बुकिंगसाठी संपर्क देवेंद्र पाटील 94-222-85-099, 98-238-95-299, कपिल शर्मा 95-521-88-222, सुनील अग्रवाल 94-222-85-033, अनिल अग्रवाल 94-039-18-491. दिगंबर शेलार 90-28-39-22-24. अव तत ठेवा ते फवारा मारायला पहिले अंगभर कपडा तोंडले रुमाल चांगला हात धोवा. अव थांब थांब अव, मी BVG कंपनीने ॲग्रोसेप ॲग्रोमॅजिक ने फवारणी कर राहिलो. काय BVG कंपनीने ॲग्रोसेप ॲग्रोमॅजिक? हा अरे BVG कंपनीने ॲग्रोसेप ॲग्रोमॅजिक म्हणजे
100% आयुर्वेदिक आणि सेंद्रिय नॅनो टेक्नॉलॉजी आवश्यकचे म्हणजे खूप जास्त काळजी लेवानी गरज नाही. पान कुरतणाऱ्या आया, बुरशीजन्य रोग, रोग शोषक कीड, जीवाणूजन्य रोग, विषाणूजन्य रोग यासना नायनाट करस. मायव आणि हा नॅनो टेक्नॉलॉजी ना या औषधासना उपयोग जर आपला वारमा करा तर आपला उत्पन्नना 50% अशी भरघोस वाढवस. म्हणजे फवारा मारणाऱ्याला भी इजा नाही? बिलकुल नाही. परसबा बंगला मधला फुलझाडे, हॉटेल मधला लॉन यावर बाई पोऱ्या माणूस कुठलीही काळजी न करता सहज फवारा मारू शकत. मला भाऊले बी सांगस, त्यानं बंगला मधला रोपेसले आणि वावर मधला पिकेसले हाऊस फवारा मार. पण का वा हो भेटस कोठे? अव धुयामा धुयामा क्रांती एंटरप्राइजेस, गांधी पुतळा, मोठा पूल, शर्मा साऊंड शेजारी. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शहरातील क्युमाईन क्लब परिसरात फटाक्यांची दुकानं थाटली आहेत. मात्र दुष्काळाची परिस्थिती पाहता व्यावसायिकांना फटका बसण्याचे चित्र दिसत आहे. शहरातील क्युमाईन क्लब परिसरात फटाक्यांची दुकानं थाटली आहेत. मात्र यंदा दुष्काळाची परिस्थिती पाहता व्यावसायिकांना फटका बसणार आहे. तसेच शाळा महाविद्यालयांमध्ये प्रदूषणमुक्त दिवाळीचं आवाहन केलं जात आहे. याबाबत जनजागृती होत असून नागरिकांचा फटाके खरेदी करण्याकडे कल कमी होत चालला आहे. यंदाच्या वर्षी गेल्या वर्षाप्रमाणे किरायकांची संख्या फार कमी. प्रदूषणमुक्त फटाके फोडण्याचा नाद शाळेत प्रत्येक विद्यार्थ्याला वॉर्निंग दिलेली की बो फटाके फोडू नये. त्यांच्याकडनं प्रतिज्ञापत्रावर लिहून घेतलं आहे की बो फटाके फोडू नये, फटाक्यांवर थोडीशी बंदी घालावी. त्याचा परिणाम हा व्यापाऱ्यांवर फार होतो. यावर्षी तो जास्तीत जास्त झालेला आहे. कॅमेरामन दीपक वाघ, मी महाराष्ट्र न्यूज, धुळे. शहरातील 80 फुटी रोडवरील लोकमान्य हॉस्पिटलसमोर असलेल्या रईस रेडियम दुकानाला अचानक आग लागल्याने जवळजवळ 5 लाखाचं नुकसान झालं आहे. 80 फुटी रोडवरील लोकमान्य हॉस्पिटलसमोर रईस रेडियम दुकान आहे. या दुकानाला पहाटेच्या सुमारास अचानक आग लागली. या आगेमागील नेमके कारण कळू शकलेले नाहीत. या दुकानातील साहित्य, फर्निचर, रेडियम, CPO, मॉनिटर, कटिंग मशीन जळून खाक झाले आहेत. यात 5 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. ही आग अग्निशमन बंबाच्या सहाय्याने आटोक्यात आणण्यात आली. या दुकानाच्या वर ऑइलचे दुकान आहे. मात्र या दुकानाला आगीची झळ न बसल्याने सुदैवाने अनंतर टळला. कॅमेरामन दीपक वाघ, मी महाराष्ट्र न्यूज, धुळे. ऑनलाईन शॉपिंगचा ट्रेड वाढला असून याचा परिणाम ऐन दिवाळीच्या सणात व्यावसायिकांवर होताना दिसत आहे. दिवाळीनिमित्त अनेक जण मोठ्या प्रमाणावर खरेदी करतात. मात्र दिवसेंदिवस ऑनलाईन शॉपिंगचा ट्रेड वाढत चालला असून याचा परिणाम व्यावसायिकांवर होताना दिसत आहे. नागरिकांची बाजारपेठेत होणारी गर्दी कमी झाली आहे. याबाबत व्यावसायिक गणेश जाधव यांनी खंत व्यक्त केली. नमस्कार, मी गणेश जाधव. माझा एक मोबाईल शॉप आहे, तनिषा मोबाईल. आर्थिक उलाढाल खूप कमी झालेली आहे आणि ऑनलाईन ज्या प्रकारे चालू आहे आजच्या मार्केटच्या युगामध्ये खूप ऑनलाईन लोक खूप वस्तू घेत आहे आणि मार्केट खूप कमी झालेलं आहे. खूप आर्थिक उलाढाल कमी आहे आणि याच प्रकारे जर असं चालत राहिलं तर खूप जे आर्थिक उलाढाल आहे ते कमी होऊन जाणार आहे आणि मार्केटची जी पोझिशन आहे जी सर्वसामान्य आमच्यासारखे व्यावसायिक आहे त्यांना हा फटका बसत आहे. 2 ते 3 हजार रुपयाचा फरक पडतो ऑनलाईन वस्तू मागवतात आणि ऑनलाईन मागवल्यानंतर ते वस्तू घरपोच येतात त्यामुळं लोक घरूनच ऑनलाईन बुकिंग करतात आणि घरीच ते घ्यायला मिळतात. प्लस त्यांची जी सर्व्हिस असते ती सर्व्हिस मिळत नाही पण त्यानंतर त्यामुळे तो फटका त्या लोकांना समजत नाही. कॅमेरामन दीपक वाघ, मी महाराष्ट्र न्यूज, धुळे. शेवटी पुन्हा एक नजर टाकूया हेडलाईन्सवर. या बातमीपत्राचे प्रायोजक होते राधाराणी साडीज, क्रांती एंटरप्राइजेस. पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या वतीने महिला पोलीस प्रशिक्षणार्थीचे दीक्षांत संचलनाचा कार्यक्रम धुळे पोलीस कवायत मैदानावर शनिवारी झाला संपन्न. धुळे शहरात ICICI बँकेचे ATM मशीन चोरट्याने लांबविले असून चोरट्यांना पकडण्याचे पोलिसांसमोर आव्हान. ऐन दिवाळीच्या सणात दुष्काळी परिस्थितीमुळे नागरिकांनी फटाक्यांची दुकानाकडे फिरवली पाठ, व्यावसायिकांना बसणार फटका. शहरातील लोकमान्य हॉस्पिटलसमोर असलेल्या रईस रेडियम दुकानाला अचानक लागलेल्या आगीत झालं मोठं नुकसान. आणि ऑनलाईन शॉपिंगमुळे दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर व्यावसायिकांवर होतोय परिणाम. याबरोबरच मी महाराष्ट्र चॅनलचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत पाहत रहा मी महाराष्ट्र TV चॅनल. महाराष्ट्रीयन माणसाचा बुलंद आवाज. नमस्कार.